हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर आज आपण जे आहे ते शाबूचे पळी पापड करणार आहे. तर आपल्याला माहिती आहे शिवरात्री झालेली आहे. शिवरात्री झाल्यावरती ऊन थोडंसं तापून जातो आणि ही वेळ चांगली आहे आपल्यासाठी, कारण जसं तुम्हाला माहिती आहे की वेळ भेटत नाही आहे मला जॉब असल्यामुळे, आणि बँकेचं टायमिंग पण असं आहे की बिलकुलच वेळ भेटत नाही. आणि उन्हाळ्याचे जे पापड वगैरे गुरड्या असतो त्याला किती वेळ लागतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर तसं तुम्ही जर घरी असत असाल तर तुम्ही शक्यतो थोडं उशिराही चालू केलं तरी चालेल. पण मला कसं दुसरा शनिवार आणि चौथा शनिवार सुट्टी भेटतो बँकेला, मग शनिवार रविवार असं सलग 2 दिवस येतात. त्याच्यामुळे माझं म्हणणं असं की महिन्यातून 2-3 आयटम आपण करून घेऊ शकता आणि वेळ मग तोच होऊन जाईल, कारण वेळाची कमी असल्यामुळे मग मी लवकरच स्टार्ट केलेला आहे. तर पहिला जो माझा आयटम आहे उन्हाळ्याचा ते आहे शाबूचे पळी पापड. तर हे रात्री शाबूचे पळी पापड मी भिजू घातलेले आहे पाण्यामध्ये. तर पाणी कमी जास्त चालेल ह्याला प्रमाणामध्ये, कारण की पळी पापड आहे आपल्या, तर हे थोडं जास्तही चालेल, कमी पडलं पाणी तर काही हरकत नाही. आता ही शाबू जी आहे क्वालिटी नंबर 1 आहे या, कारण की जे शाबू फुगतो ना त्याच्यावरूनच कळून येतो किती मोठे मोठे झालेले ते फुगून शाबू, खूप छान म्हणजे शाबू दिलेले. आणि ह्या शाबूमध्ये पण खूप क्वालिटी असतात. एक एक शाबू फुगत नाही, एक एक शाबू खूप जास्त फुगता, एक एक चिकट होता, एक एक हे असं वेगळे असतं. तर मला तर ह्या टाईमला शाबू खूप छान भेटलेले आहेत, एकदम मस्त टम्मो फुगलेले आहेत एकदम मस्त. आणि आता मी हे मोठं पातेलं आहे माझ्याकडे, तर मीडियम साईजचं नाही आहे पातेलं ॲक्च्युली. आणि हे जे प्रमाण आहे ते 2 किलो मी शाबूचे पापड घेतलेले आहे, म्हणजे शाबू घेतलेले आहे आणि 2 किलो शाबूचे मी पापड करणार आहे आणि 2 किलोचे कुरड्या वगैरे करणार आहे. तर मुलांना मस्त दूध तिकडं पाणी गरम करून ठेवलेलं आहे पाणी गरम करायला, म्हणजे जेणेकरून आपल्याला पापड शिजवता येईल. तोपर्यंत आपलं दूध, चहा, आंघोळ, झाडणं वगैरे जे काही कामं असतील तुमचे ते तुम्ही करून घेऊ शकता. तर आता हे मी इकडे टाकणार आहे सेंधा मीठ. आता नॉर्मली कोणी जे आपलं रेग्युलर मीठ असतो तेच यूज करता, पण मी नाही यूज करत. मी जे आहे उपवासाला, हे उपवासाचे पदार्थ असतात त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये सेंधा नमक जो आपण प्रॉपर उपवासासाठी यूज करतो तेच मी मीठ ह्याच्यामध्ये टाकते. तर मोठाच पॉकेट आणलेला आहे, कारण चिप्सला, मग कुरड्याला आणि ह्याला लागूनच जातो. आणि केव्हाही जर तुम्हाला नॉर्मली पण भेटलं ना, तर जे आपण नॉर्मली टाटा साल्ट वगैरे जे यूज करतो त्याच्यापेक्षा सेंधा मीठ हा खूप चांगला असतो. लाईफ टाईम बी तुम्ही यूज केलं तरी काय हरकत नाही, असे छान असतो हा नॉर्मल मिठापेक्षा. तर आता त्याच्या पाण्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे ऑलरेडी. कमीच टाका थोडंसं, जेणेकरून तुम्हाला ॲड करता येईल, कारण जास्त पडलं तर आपल्याला काढता येत नाही असं होऊन जातं. तर आता उकळ आलेला आहे पाण्याला आणि मस्तपैकी मी जे शाबू आहे भिजवलेले 2 ह्याच्यामध्ये भिजवलं होतं, कारण थोडं मीडियम साईजचं पातेला नाही आहे, घ्यायचं आहे मला एक. तर ते दोन्ही पण मस्त उकळ आली होती पाण्याला आणि मस्त शाबू त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे. आणि हे बघा, हे आपले शाबू किती टम्म फुगलेले आहेत, एकदम छानपैकी शाबू छान आहे. तर आता ह्याला आपल्याला मस्तपैकी शिजून घ्यायचं आहे. आणि पळी पापड एकदम बेस्ट कसं म्हणजे पूर्ण ह्याच्यामध्ये सिक्रेट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. मध्ये जे आहे ते पाणी खूप कमी पडलेलं आहे, हे बघा घट्ट होऊन गेलेलं आहे आणि शाबू शिजला सुद्धा नाही आहे. अजून थोडंसं वाटतंय मला शिजलं नाही आहे म्हणून, ठीक आहे. आणि एवढं घट्ट पापड कसे टाकणार आपण, त्याच्यामुळे ना आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं ना आपल्याला पाणी ॲड करावं लागेल. आणि ते पाणी कसं ॲड करायचं, आपल्याला गरम पाणी करायचं आहे, त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. तर आता हे बघा खूप घट्ट झालेला आहे हा पापड टाकायला. आणि जसं थोडं शाबू थंड होणार आहे तसं अजून घट्ट होऊन जाईल, ते पापड नाही टाकता येणार तुम्हाला. त्याच्यामुळे थोडंसं आपण आता ह्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर मी आता ह्याला गरम पाणी टाकणार आहे. आता ह्याच्यामध्ये शाबू कसं आपण जेवढं छान शिजवलं तेवढं छान त्याचा गर येतो पांढरा, आणि तेवढं गर आला ना तेवढं आपले पापड तुटतच नाही. शक्यतो शाबूचे पापड तुटत नाही, कारण की त्याच्यामध्ये चिकट जास्त असतो. जेवढं जास्त गर येतो तेवढं छान पापड बनता. आणि एकदम जेवढं शिजवलं ना तुम्ही तेवढं छान पापड एकदम ठिसूळ होता, म्हणजे एकदम म्हणजे असं ना जिभेवरती ठेवल्या जागी तो विरघळून जाता. आता हे पोरांच्या मध्ये चालू झालेले, आमची चहा वगैरे झालेले, दूध बिस्किट खायचं आणि हे करायचं थोडंसं चालू आहे श्री समर्थचा. आणि आता त्यांना खाऊन खाली खेळायला जायचं आहे, ते काहीतरी चालू आहे की पापड बनवायला मदत कर असं तसं म्हणून.
तर आता हे बघा, हे मी अजून एक्स्ट्रा पाणी गरम केलेलं आहे, तर ते टाकणार आहे. कारण 2 वेळा मी पाणी गरम करून ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, कारण की तो शाबू घट्टच होतो. आतासुद्धा बघा हे शाबू घट्ट वाटतो आहे आपल्याला. तर मला असं हे करायचं होतं की पळी पापड टाकल्या जागी ना तो थोडंसं पसरट व्हायला पाहिजे, म्हणजे आपण चम्मच फिरवायची त्याला गरज नाही आहे. नाहीतर मग तो थोडंसं डबल काम होतं. थोडंसं पातळ असलं तरी पण चालेल. पातळ म्हणजे एवढं बी पातळ नका करू की ते पूर्ण वाहून जाण्यासारखं. एकदम छान शिजून घ्या, त्याचा गर छान यायला पाहिजे. आणि जसं जसं आपलं शाबू थंड होतं तसं तसं तो जे सारण आहे बघा, थोडंसं अजून पाणी एवढं टाकलं तरी अजून घट्टच दिसतोय. हे बघा, थोडंसं घट्टच दिसतोय मला. आणि थोडंसं ना पातळ केलं तर काय हरकत नाही आहे, म्हणजे आपल्याला त्या पळी पापड जे असतो ना त्याला हे करायची गरज नाही आहे गोल, तो आपणच पसरट होऊन जातो. त्याच्यामुळे मी थोडंसं पातळ करणार आहे, म्हणजे पटपट असं एक टाकलं चम्मच आणि ते पूर्ण पापड होऊन जायला पाहिजे. तर मी थोडंसं अजून ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. हे बघा, थोडंसं घट्ट वाटतं आणि थोडंसं चिकटपणा अजून यायला पाहिजे, म्हणजे अजून थोडंसं मी शिजू देणार आहे ह्याला, म्हणजे पापड एकदम छान होतील, थोडंसुद्धा तुटणार नाही पापड. त्याच्यामधलं जे चिकटपणा आहे तो यायला पाहिजे, जेणेकरून पापड आपले बिलकुल पण तुटणार नाही अजिबात. आता ह्याच्यामध्ये मला अजून थोडंसं पाणी टाकावं लागणार आहे. तर मी इकडे ठेवलेलं आहे गरम पाणी, तर थोडंसं ॲड करणार आहे मी अजून, कारण जेवढं आपण करत जाऊ मग ते शेवटी अजून थोडंसं तो घट्ट होऊन जातो शाबू. त्याच्यामुळे अजून थोडंसं पाणी टाकते, जेणेकरून मला फक्त चम्मचनी हे केलं की तो पसरट होऊन जाईल आपोआप. मला काही चम्मचनी करायची गरज नाही आहे. त्याच्यामुळे मी थोडंसं अजून पाणी टाकणार आहे आणि शिजवणार आहे अजून थोडं. ह्याला अजून व्यवस्थित शिजलं नाही आहे, कारण ना शाबू शिजणं खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपले शाबू पण फुगतील आणि आपले पापड पण तळल्यावरती खूप छान मोठे मोठे दिसतील आणि फुगतील व्यवस्थित, आणि पापड पण आपले तुटणार नाही. त्याच्यामुळे शाबूचा जो हे सारण आहे तो शिजणं खूप महत्त्वाचं आहे व्यवस्थित. आणि आता ह्याच्यामध्ये मी मीठ पण बघणार आहे. मीठ थोडंसं कमी टाका अगोदर, म्हणजे जास्त जर झालं तर तुम्हाला काढता येणार नाही. त्याच्यामुळे थोडंसं मीठ मी जरा कमी टाकलेलं आहे. आता मी परत त्याला एकदा थोडंसं टेस्ट करून बघणार आहे. जर वाटलं मला की थोडं मीठ कमी आहे तर अजून थोडं टाकून द्यायचं, नाहीतर ओके असेल तर काय करायची गरज नाही आहे. तर ह्याला मी आता शिजवणार आहे अजून थोडंसं. आता ह्याच्यामध्ये मी 2 वेळा पाणी गरम करून टाकलेलं आहे, कारण पाणी ऑलरेडी मी थोडंसं कमी घातले होते. नंतर मग तो शिजवण्यामध्ये अजून थोडंसं शाबू पण फुगलेले आहेत खूप जास्त, त्याच्यामुळे मला थोडंसं अजून पाणी टाकावं लागलं. काही काही शाबूला जास्त पाणी लागतो, तो शाबूच्या क्वालिटीवर डिपेंड करतो. आता ही सर्वात महत्त्वाचा टिप आहे की शाबू कसं आपल्याला ओळखायचं आहे. तर पाणी घ्यायचं एका प्लेटात वाटीमध्ये, आणि त्याच्यामध्ये जो आपण शिजवलेला आहे ना ते सारण आपण त्याच्यामध्ये टाकायचं. जर एकत्र झाले ते, म्हणजे तुमचे शाबूचे पापड छान शिजलेले आहेत, ते तुटणार नाही. आणि ते जर विरघळून गेले, इकडे तिकडे होऊन गेले, पसरून गेले, म्हणजे ते तुमचे शाबूचे पापड नाही झाले. चल पटकन, हळू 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 हळू. वरती ऊन खात बसशील, चल खाली काय करणार आहे, एका कोपऱ्यावरती बसशील, चल वरती. संडे होतं, थोडंसं उठायला तेवढंच 7-7:30 वाजताच उठले होते, म्हणजे आणि उठून मग शिजवल्या वगैरे हे करण्यापर्यंत म्हणजे अर्धा 1 तास लागून घेतो. आणि 8-8:30च वाजले होते सकाळी, पण खूप जास्त ऊन दिसतोय तुम्हाला, किती कडक ऊन म्हणजे तापलेलं एकदम असं. आणि म्हणलं की आधी वरची कामं करून घेऊया आणि नंतर आल्यावर मग भांडे धुणं वगैरे करता येईल. तर ऊन खूप जास्त लागत होतं आणि सकाळचा वेळ होता. समर्थला पण सुट्टी होती, त्यांना पण सुट्टी होती. त्याच्यामुळे म्हणलं की लवकर लवकर आवरता येईल. तुम्हाला जसं माहिती की घरी दुसरं कोणी करणार नाही आहे, मी एकटीच आहे. तर हेल्प करतात ते, म्हणजे जेणेकरून कामं लवकर होतील आणि मला पण मग घरचे दुसरे कामं पण करावं लागतो त्याच्यामुळे. तर आम्ही तिघांनी मिळून टाकलं होतं. समर्थ थोडंसंच टाकला होता, नंतर गेला तो, आणि नंतर मग आम्ही दोघे मिळूनच टाकलेलं आहे ते. आणि ह्याच्यामध्ये मी ह्या टाईमला ना थोडं कलरचे पापड बनवलेले आहे. तर तो नॉर्मली आधी पांढरे जे नॉर्मल पापड आहे ते बनवून घेतलं. त्याच्यानंतर मग एका पातेल्यामध्ये पण तुम्ही थोडं थोडं घेऊन ॲड करू शकता कलर.
कलरची एक डबीच घेऊन या, म्हणजे तुम्ही जर कुरड्या वगैरे करणार आहे तर त्याच्यामध्ये पण कलर होऊन जातील. पापड आहे तांदळाचे वगैरे त्याच्यात पण होऊन जाईल, आणि हे शाबूचे पळीपापड जे पण असेल त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर हे पिवळा एक कलर होता आणि एक रेड कलर, असे 2 कलर आणले होते. जे कलर असेल तुम्ही ते कलर यूज करू शकता. म्हणजे थोडं तळल्यावरती याचं खायला आणि किंवा नैवेद्य वगैरे तुम्हाला दाखवायचं आहे देवाला, तर त्याच्यासाठी पण छान दिसून येतो ताटामध्ये. त्याच्यामुळे हे बघा, हे एक रेड कलर, व्हाईट कलर. आता हे रेड जे आहे ते शेवटी मी थोडी पिशवी कमी पडली होती, ते मध्ये मी थोडंसं टाकलेलं आहे. तर रेड कलर, व्हाईट कलर आणि येलो कलर असे 3 प्रकारचे पापड माझे, म्हणजे एकच पापड आहे, कलर वेगळा आहे. आणि हे मी दुपारचं काढलेलं आहे, वाळलेले आहेत. आणि आता थोडंसं पलटी करायची आहेत मला, जेणेकरून दुसरा जे भाग आहे तो पण वाळून जायला पाहिजे, म्हणून थोडंसं पलटी करत आहे मी. तर पापड एकदम छान आलेले आहेत, एक पण पापड तुटलेले नाही आहे. आणि हे बघा पापड किती टम्म फुगलेले आहेत. शाबू फुगलेला होता आणि छान शिजून घेतलं होतं आपण त्याला, त्याच्यामुळे छान आपले पापड एकदम फुगून येत आहे बघा पटीने. तर नक्की ट्राय करा, खूप छान पापड झालेले आहेत लिटरली. आणि त्याला मस्त शिजून घ्या. फक्त ट्राय करा की पापड तुटायला नाही पाहिजे आणि मीठ जास्त नाही व्हायला पाहिजे. तर एकदम क्रिस्पी असं जिभेवर ठेवताच विरघळणारे असे पापड तयार झालेले आहेत. थँक्स फॉर वॉचिंग. टाटा बाय.